मैक्स महाराष्ट्र मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। मी प्रमोद पाटील कामुठे या परिसरातून मी आता थेट लाइव करतोय। मैक्स महाराष्ट्र प्रेक्षकांसाठी एक खूप महत्त्वाची बातमी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय। ज्या ठिकाणी मी आता उभा आहे त्या ठिकाणाचे पाठीमागे आपण बघत असाल सिडकोने एक मार्केट जे आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त केले, पूर्णपणे जमीनदोस्त केले आणि त्या जी लोक या ठिकाणी 25-30 वर्षापासून उदरनिर्वाह करायची, जी लोक या ठिकाणी व्यवसाय करायची, तो मत्स्य व्यवसाय असो, भाजी असो, अन्य कुठलाही व्यवसाय असो, ती तो पारंपरिक पद्धतीने करायची, भूमिपुत्र होते, इथले स्थानिक भूमिपुत्र होते। मात्र त्या लोकांना आता रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे। सिडकोने इथे कारवाई केलेली आहे, आपल्या सोबत मोठ्या प्रमाणामध्ये इथे आपण त्यांना विचारणार आहोत। नक्की ही कारवाई काय आहे, काय सांगाल ताई, ही कारवाई करताना तुम्हाला नोटीस दिली होती का? काय सांगितलं आम्हाला इथे, काय होतं खाली करा खाली करा, अशी नोटीस दिल्याची बाकी लोक खाली गेल्या सगळ्या। अरे मग ताई पुढे पुढे जाऊ, वरती जाऊ, तिकडे गरीब लोकांचा किती नुकसान केली, गरीब लोकांची कधीपासून तुम्ही धंदा व्यवसाय करताय? 15 वर्ष झाली आमच्या तशी मार्केटला, काही 1-2 वर्ष झाली नाही, 15 वर्षापासून धंदा करता लोक। अगोदर कधी तुम्हाला असं सांगितलं होतं का प्लॉट खाली करू? नाही सांगितलं मावशी, काय सांगशील ज्या पद्धतीने ही कारवाई सुरू आहे? थोडं पाणी इथे धंदा करायला लागल्यापासून, इथे व्यवसाय करायला लागल्यापासून माहिती होतं आम्हाला, पण त्यांनी काय आम्हाला उठवलं नाहीये आणि त्यांनी सांगितलं नाही। पण आता एकदमच आले ना आमचं सगळं नुकसान केलं, मच्छी गेली, भाजीपाला गेला, सगळं गेलं, आम्ही काय करणार आता? 20-30-40-40 हजाराचा माल असतो लोकांचा, याचं काय करणार आम्ही? दुसरी पर्यायी जागा उपलब्ध करून तुम्हाला दिली का? नाही, आता आता पुढे काय, कुठे जाणार, कुठे जाणार, कुठं? सिडकोची जागा त्यांची आहे, आम्ही मान्यता करतो सिडकोवाल्यांची। जोपर्यंत इथं 10 फुटपाट आहे सिडकोवाल्यांचे, रोड सिडकोवाल्यांचा आहे, गार्डन सिडकोवाल्यांचा आहे, सगळं सिडकोवाल्यांचा आहे, काय शमशमभूमी शिडकोवाल्यांचे, सगळ्यांना शिडकोवाल्यांचे परमाने। इथं एवढी मोठी कॉलनी आज 25-30 वर्ष झाले कॉलनी झाली, मग शिडकोवाल्याला पहिला सूचना करायला पाहिजे होतं ना की इथं सगळी सुविधा भाजी, जेव्हा कॉलनी झाली, जमिनी गेले, बिल्डिंग बांधले, कॉलनी झाली, शाळा भाजी, हॉस्पिटल भाजी, कॉलेज भाजी, गार्डन भाजी, मार्केट भाजी, सगळं भाजी खाणार, मग आत्तापर्यंत मार्केटला जागा का नाही त्यांनी सोडली? त्यांनी जर आम्हाला मार्केटला जर जागा सोडली असती, आमची सगळ्यांची ऐपत नाही, गाळे घेऊन राहायचं, भाड्या भरायच्या सगळ्यांची गरीब लोकांची ऐपत नाही, दुसरी गोष्ट हातावर कमवून पोटावर पाणी भरणारे लोक, ही आम्ही उद्वास होऊन खुल्ल्या फ्लॉटवर आम्ही बसले। मग आत्तापर्यंत आम्ही शिडकोवाल्याला 15 वर्ष का बोलतो, तुमची जागा तुम्ही घ्या, आम्हाला नको आहे, आम्ही तुमच्या जागेवर आम्ही कब्जा नाही करत, फक्त आमच्या हक्काची जागा, आमच्या हक्काची जागा आम्हाला तुम्ही कुठेतरी तुमची सोय करून, तुम्हाला शिडकोवाल्याला सगळे मार्केट माहिती आहे, इंजिनियर तुम्ही, डॉक्टर तुम्ही, वकील तुम्ही, सगळे तुम्ही, मग आम्हाला गरीब लोकांना का असं करता? ही न्याय तर तुम्हीच करायला पाहिजे ना। तुम्ही जर आम्हाला जागा दिली, आम्हाला मार्केटला, पनवेलला मार्केट आहे, खांदा कॉलनीत मार्केट आहे, सगळीकडे मार्केट आहे, बेलापूरला मार्केट आहे, शिवूरला मार्केट आहे, मी इथं कामोठ्यामध्ये काय नाही, हे मार्केट तुम्हाला कोणी दिलं होतं? तुम्ही कसं मार्केट सावली उन्हात बसायचो, मग आम्हाला सावली पहिले फुटली, फुटपाट वर बसायचो, त्याही 9-10 लाख रुपये खपून आम्हाला सर्वांना तिथे जागा करून दिली व्यवस्थित आतमधील। पण आता येई आता त्यांची कारवाई आल्यावर तुम्हाला ज्यांनी बसायला सांगितलं होतं ते लोक आले बांधून दिलेला त्यांना आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत जे या असल्या गोर गरीब लोकांना मदत करतात मार्केटिंगसाठी, मार्केट बसण्यासाठी किंवा आणखी कशासाठी? आपल्यासोबत सांगते आम्ही नोटीस दिल्या होत्या, नोटीस देऊन कारवाई लिहिली, ज्या लोकांना सपोर्ट करताय तुम्ही, ज्या लोकांची मदत करताय, थोडं पाठी मागवा, ताई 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 थोडं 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 पाठी मागवा, आता कारवाई झाली, धडक कारवाई झाली आहे, पुढं मनातला प्रश्न आहे की या ज्या करोना काळामध्ये पावसाच्या दिवसांमध्ये आम्ही विनंती करून या लोकांना आज रस्त्यावर उभं राहण्याची वेळ आली, गेल्या 2 दिवसापासून या प्रशासनाला, सिडको प्रशासनाला विशेष
अतिक्रमण विभागाचा जो धगे म्हणून आहे अतिक्रमण अधिकारी त्याला पर्सनली सांगून देखील की बाबा पावसाळ्याने हा 2-15 दिवसाचा वेळ दे तरी देखील त्याने ऐकले नाही। या लोकांनी कुठल्याही प्रकारचा न ऐकता विशेष कोड ऑफ कंडक्ट असताना या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष म्हणजे ढगेने त्या ह्याचा कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही। आम्ही त्यांच्याशी मीटिंग केली पोलिसांशी मीटिंग करून लोकांना न्याय मिळावा या दृष्टीने आम्ही आज गेले 2 दिवस रात्री 12 1 2 माझ्याकडे महिला एकत्रपणे येऊन आम्ही हा कारवाई स्थगित झाली पाहिजे अशा पद्धतीचे प्रयत्न करतो। विशेष इथं काही राजकीय मंडळी आहेत या गरिबांना ही शोषित पीडित मंडळी आहे ही मागासलेली मंडळी आहे ह्याच्यामध्ये कोणी मोठा माणूस नाही आहे तर या मंडळींचा कुठल्याही पद्धतीचा विचार न करता ह्या प्रशासनाने त्यांच्यावर आज मोठा आघात घातलेला आहे। त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे आज पोटापाण्याचा प्रश्न आज या जातीवादी सरकारने हाणून पाडलेला आहे। मला याबद्दल आजच्या या सरकारचा जो त्रिशंकूर सरकार आहे या सरकारचा आणि प्रशासनाचा या सर्वांच्या मागच्या मार्फत निषेध करतो आहे आणि तो निषेध हा निषेधाची पोचपावती आपल्याला काही दिवसात कोर्टाच्या मार्फत या लोकांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न निश्चितपणे करू। तुम्ही तर कोर्टामध्ये जाणार निश्चितपणे कोर्टात जाणार कोर्टात जाऊन यांना न्याय मिळवून देण्याचा 100% प्रयत्न आमच्याकडून राहील अशा पद्धतीने मी अभिवाचन देतो लोकांना। आणि या 2 दिवसात आज जसं त्यांनी कारवाई केलेली या कारवाईला आम्ही कुठल्याही पद्धतीने घाबरत नाही परंतु या कारवाईमध्ये न्यायालय आहे न्यायालय आम्हाला न्याय मिळेल अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो आणि पुढील जो जो काय प्रकार होईल त्यांच्यासोबत आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे माथाडी कामगारांचे सगळे कार्यकर्ते आहेत वंचित बहुजन आघाडीचे सर्व तालुका जिल्ह्याचे लोक इथं उपस्थित आहेत सगळ्या लोकांचा आज यांना सर्व मागासलेल्या मला सांगा तुम्ही आता तुम्ही आता ही लोक मार्केट उद्ध्वस्त केलं आता ह्या लोकांना बसवणार कुठे हा आज जरी कोर्टाची आज 7 तोपर्यंत जोपर्यंत केस अडचणी होत नाही तोपर्यंत आम्ही ह्याच जागेत बसणार आम्ही ह्याच जागेत बसणार आहोत। शेवटी आमचा निवारा कोटा पाण्याचा निवारा याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आम्ही इथेच बसतो कोरोना आल्यापासून रिक्षाला आमचे रिक्षांचे धंदे रिक्षाला धंदे सुद्धा नाही राहिले कोरोना आल्यापासून त्याच्यापासून आम्ही धंद्यात उतरलो मग आता आम्ही खायचं काय जमिनी गेल्या शिडकोल आम्ही काय खायचं काहीच नाही आम्हाला काहीच नाही आम्ही रोड वरती आम्ही इथेच बसणार मी धर्मराज्य पक्षाचा पनवेल तालुक्याचा अध्यक्ष आहे। आमचं धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजेंद्रराजे यांचं एक तत्व आहे की जिथे जिथे गरिबांवर अन्याय होईल तिथे त्यांनी पेटवून उठायचं आहे। मी इथे कोणताही कार्यकर्ता म्हणून नाही तर या पुढे काय तर आता इथले जे लोक जे आहेत स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्यांच्या 12.5% विकसित जमिनीचा जो दिला होता त्यातून फक्त 99% दिला 99% जो बाकी आहे तो अजूनपर्यंत दिलेला नाही। पण प्रकल्पग्रस्त जी लोक आहेत ती मुख्य व्यवसाय कोणता करतात तर मच्छीमारीचा व्यवसाय आगरी कोळी कराडी हा जो 3 समाज आहेत हा मुख्य म्हणजे मच्छीमारीचा व्यवसाय करतो। माझी मार्केटचा व्यवसायामध्ये अनेक प्रकारची लोक आहेत पण मुख्य व्यवसाय आमच्या आगरी कोळी कराडी समाजाचा आहे आणि या समाजावर हा आघात आहे कारण आजपर्यंत लोकांना या शासनानं शोषण केलंय आणि या कोकणातील लोकांचं शोषण करून यांचं उत्पन्नाचं साधन काही ठेवलं नाही। रेतीमारीचा व्यवसाय रेती काढण्याचा व्यवसाय बंद केला मासेमारी बंद केली शिवाय जे काही व्यवसाय समुद्रावर अवलंबून होते सर्व बंद केले जोपर्यंत महानगरपालिकामध्ये सर्वे झालेले सर आमचे
की बोलले तुम्ही सर्वे करा, आधार कार्ड पॅन कार्ड जो काम होते सगळ्या आम्ही जाऊन महानगरपालिकेमध्ये सर्वे केलेले. त्यांनी म्हणले तुम्हाला लिगली जागा मी मार्केट साठी देऊ. आम्ही गेले होते सगळे तहसील मध्ये जाऊन ही लिगली जागा महापालिकेने दिली तुमचं म्हणणं नाही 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 तुम्ही बसता इथे प्रमोद पुढे पुढे किती वर्ष झाली इथं बसता तुमचे तुमचे कंटिन्यू पडले होते प्रमोद हो 15 वर्ष झाले आम्ही कंटिन्यू त्यांना मागणी मागतो. रोड तो रोडवर बसलो आम्ही राग आहे रोष आहे ज्या पद्धतीने ही कारवाई सुरू आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला ती कारवाई दाखवतोय. महानगर पालिकेने इथे जागा उपलब्ध करून न दिल्यामुळे ज्या ठिकाणी इथे बसत होते तो पूर्णपणे जो मैदान होता खाली त्या ठिकाणी ते व्यवसाय करायचे आणि हा संपूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. संपूर्णपणे त्याचा नायनाट केलाय. जेसीबी बघत असाल जेसीबी लावलेला आहे आणि महानगरपालिकेचे सिडकोचे अधिकारी जे पोलीस फौजपाटा घेऊन इथे आले आणि या संपूर्ण मार्केटला खाली करण्याचा प्रयत्न केलाय. स्थानिकांचं असं म्हणणं आहे स्थानिक व्यवसायांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे आम्हाला नोटिसा दिल्या नाही आहेत, कुठल्याही प्रकारे आम्हाला पूर्वसूचना दिली नाही आहे. डायरेक्ट येऊन याच्यावर कारवाई केली त्याच्यामुळे आमच्यावर पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आता आम्ही जाणार कुठे आणि कशाप्रकारे व्यवसाय करणार, आमचं पोट कसं भरणार, कारण एकतर कोरोनाचा काळ आणि या कोरोनाच्या काळामध्ये उदरनिर्वाहाची साधनं पूर्णपणे बंद आहेत, पूर्णपणे व्यवसाय ठप्प आहेत आणि अशा वेळेला या ठिकाणी अशी कारवाई होणार असेल तर आमच्यावर उपासमारीची वेळ येईल असा त्यांचा थेट आरोप आहे. मात्र एक त्यांच्या सामाजिक संस्थेचे जे कोणी कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगितलंय की आम्ही आता कोर्टामध्ये जाणार, कोर्टामधून या गोष्टीला स्टे आणण्याचा प्रयत्न करणार. मात्र आम्ही सिडकोकडे वारंवार 2-3 दिवस विनंती करतोय की अशा प्रकारची कारवाई करू नका, थांबवा. मात्र सिडकोने आमचं कुठल्याही प्रकारे ऐकलं नाही आणि आज थेट कारवाई इथे केलेली आहे. आणि आपण बघत असाल मोठ्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण मैदान जे होतं, जे व्यावसायिक होतं, हे आता रस्त्यावर आलेले आहेत. मात्र त्यांनी एक ठाम भूमिका घेतली की आम्ही काही झालं तरी इथून हटणार नाही, आम्ही इथेच बसणार, कारण तो आमचा मूलभूत अधिकार आहे. आपल्यासोबत सिडकोचे काही अधिकारी आहेत, आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर आपण संवाद साधणार आहोत की त्यांनी ही कारवाई का केली. अच्छा ते इथे नाही आहेत, त्यांचं म्हणणं आहे की ते जेवण करण्यासाठी गेले. म्हणजे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार होतो. मात्र ते इथे आता हजर नाही आहेत. आपण बघत असाल या सिडकोच्या ज्या जी वाहनं आहेत त्या वाहनातून हे सर्व अधिकारी आले, पोलीस फौजवाडा घेऊन आले आणि हे संपूर्ण मार्केटला उद्ध्वस्त केलं. संपूर्ण व्यवसाय करणारी लोक ही आता रस्त्यावर आली. मात्र त्यांनी एक प्रखर भूमिका घेतली की आम्ही स्थानिक भूमिपुत्र असल्याने इथून आम्ही हलणार नाही. तेव्हा हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की सिडको खरंच यांना जागा उपलब्ध करून देते का, की हा द्वंद्व युद्ध जो सुरू झाला आहे तो आणखी वाढतो, हे पाहणं महत्वाचं असेल. मॅक्स महाराष्ट्रासाठी प्रमोद पाटील, पनवेल, कामोठे. स्टॉप नाही केलं.